सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। प्रत्येक कुटुंबानं भारतातील 15 पर्यटन स्थळांना भेटी द्याव्यात असं आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टला लाल किल्ला येथे केलेल्या भाषणात केलं होतं। त्यानुसार कोकणात देशाला मोह वाटेल अशी पर्यटन स्थळे उभारू असा निर्धार केल्याची माहिती कोकण पर्यटन समितीचे उपाध्यक्ष प्रमोद जठार यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना दिली। पाहूयात काय म्हणाले प्रमोद जठार। वाढदिवस आज सिंधुदुर्गामध्ये या विजयदुर्ग किल्ल्यावर साजरा होतोय। आपले सगळे भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे कार्यकर्ते, इतर पक्षांचे कार्यकर्ते, सगळी जनता, विजयदुर्गचे ग्रामस्थ या सगळ्या बालगोपाळ मंडळींच्या बरोबर आज आपण या ठिकाणी हेलियमचा वाढदिवस साजरा करतोय। विज्ञानामध्ये लागलेल्या शोधाचा सुद्धा वाढदिवस करावा आणि छोट्या तरुण नवीन पिढीला हे विज्ञान कसं निर्माण झालं, या विज्ञानातनं कोणते कोणते शोध लागले आणि त्या शोधामुळे मनुष्य प्राण्याचं जीवन कसं सुसह्य झालं, अख्खं ब्रह्मांड कसं त्या माणसाला ओळखायला यायला लागलं, या सगळ्या गोष्टी नवीन पिढीपर्यंत पोचायच्या असतील तर विज्ञानाचे वाढदिवस, विज्ञानात झालेल्या शोधांचे वाढदिवस आणि शास्त्रज्ञांचे वाढदिवस त्या ठिकाणी साजरे करायला पाहिजेत। त्यामुळे आम्ही गेले 12-13 वर्ष या ठिकाणी अशा प्रकारच्या हेलियमचा वाढदिवस साजरा करतोय। लवकरच या ठिकाणी कायमस्वरूपी हेलियमच्या फुग्या या ठिकाणी लावून याचं हेलियमचं स्मरण राहील अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही हेलियमच्या कायमस्वरूपी फुग्याचं सुद्धा या ठिकाणी लावणार आहोत। त्याचबरोबर नेहरू तारांगण म्हणून मुंबईमध्ये जी ट्रस्ट काम करते त्या ट्रस्टच्या त्यांचे शास्त्रज्ञ आज या ठिकाणी आले होते, नटराजनजी। लवकरच पर्यटन आणि स्थानिक मंडळी, ग्रामपंचायत या सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी नेहरू तारांगणाचं एक छोटंसं रूप, छोटंसं म्युझियम या ठिकाणी उभं राहील, छोटंसं तारांगण उभं राहील, याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत। खूप वर्षाची जनतेची आमच्या सगळ्या मंडळींची इच्छा आहे याच हेलियमच्या बर्थप्लेसजवळ, याच हेलियमच्या या बर्थप्लेस असलेल्या विजयदुर्गामध्ये यापुढे अनेक बाल संशोधक, बालशास्त्रज्ञ, वैज्ञानिक निर्माण होतील, अशा प्रकारे या तारांगणाचा उपयोग होईल। मला वाटतं या सगळ्यामध्ये सरकार, जनता आणि आपण सगळे सहकार्य कराल। जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय विज्ञान। आमची घोषणा हीच आहे, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय विज्ञान। आमचा सीमेवरचा जवान, आमचा शेतातला किसान, त्या ठिकाणी शेतावर काम करणारा शेतकरी किसान, आणि या दोघांचे आयुष्य त्या ठिकाणी चांगलं व्हावं, जनतेचं कल्याण व्हावं म्हणून विज्ञानाची कास, अशीच आमची घोषणा असणार आहे। जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय विज्ञान। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।